श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 3। ओम नमो भगवते आदिनाथाय। श्री गणेशाय नमः। आदिनाथाय नमः। परब्रह्माय नमः। नंगे स्वामी राया। नंगे स्वामी सद्गुरुनाथ। ज्ञानबोधात द्याहो अर्थ। परब्रह्मा बुद्धी समर्थ तूच गणपती। श्री गणेशा बुद्धीचा सागर। कृपा करावी दीनावर। मती मंदवी आहे पामर भिक्षा मागत असे। भिक्षा मागतो अंतर्ज्ञान। ग्रंथ वदाया द्यावे ज्ञान। तुझे चरणासी आहे लीन गुरुस्वामी। दासाची येऊ द्यावी करुणा। कृपा करावी मनमोहना। धावनी यावे गजानना दयानिधे। विश्वव्यापका ज्ञानदाता। ज्ञान बुद्धी तुझीच सत्ता। ग्रंथ लिहविसी माझ्या हाता निमित्त मात्र नाही। तुझी रंगली अमृतवाणी। तुझीच अक्षरे पुराणी। तूच रंगला शाई लेखणी। ग्रंथ वदावया काय सांगू नाथाची लीला। सर्व स्वरूपे प्रगटला। ज्ञान योगे तूच रंगला जना कारणे। नीच उच्च नसे तुझ पाशी। दारिद्र्याला दूर करीसी। पाषाणातुनी पान्हा फोडीसी। भक्त कैवार्या पवित्र केले निज भक्तासी। ज्ञान देऊनी उद्धरिसी। भक्ता कारणे अवतरसी वेळोवेळा। भक्तासाठी देव भक्त झाला। रूपांतर रूप प्रगटला। भक्ता हृदयी संचरला ओळखी नसे। वैराग्याच्या अंतरपुना। वैराग्याच जाणे नयना। भावभक्तीची करुणा जाणे पांडुरंग। विश्वनाथ रंगुणी वाणी। अंतरी रंगला आत्मज्ञानी। निरंजन सगुण रूपानी पुराण कथिले। स्वयं वाचेचा उच्चार। बोला भरले सर्वसार। स्वरूप तयाचे निर्विकार। निघे ध्वनी। ध्वनी निघे वाचेतून। शब्दी भरले ब्रह्मज्ञान। प्रेरितो नंगा भगवान राहुनी वेगळे। अलिप्त राहोनी चक्रपाणी। करणी करतो निरंजनी। बोलतसे तुकयाची वाणी किती आनंद। विठ्ठलाचे कर्तव्य पूर्ण। स्वयं वाचे भरले ज्ञान। तुका करीतसे कथन उपदेश जगी। तुकयाचा ऐका पुरावा। ज्ञान रस मनी साठवा। निर्विकार संत असावा जगामध्ये। ऐशाचा उपदेश जगात। श्रवणी साधेल परमार्थ। भाव भक्ती कळे सत्यार्थ। ओळख भगवंती। ओळखी जाणे तोची भक्त। तोची राही सदा विरक्त। देही विदेही नित्य मुक्त स्वयं ज्ञानी। बोलता ध्वनी निरंतर। तयाचा न लगे पार। पर्वती मेरू मांदार। स्वयं बोल तयाचे। नंगे स्वामी भगवंता। स्मरण करीतो तुझे आता। हृदयी संचरोनी समर्था ग्रंथ वदवी। हृदयी प्रगटे नंगेनाथ। ज्ञान स्फूर्ती स्वरूप रूपात। बोलतयाचे ह्या ग्रंथात विश्वनाथ कथी। स्वयं बोलनाथ नंग्याचे। विश्वनाथ सांगती वाचे। लिखाणसे पंडिताचे रसभरीत। स्वयं बोल जया पूर्ण। समदृष्टी झाला लीन। गुरुपदी देह अर्पूण। ज्ञाने प्रकाशिला। अहंभाव गेला गळून। देहासी पडिले वळण। भाव समर्थ असे पूर्ण। लीन गुरुपदी। लीन झाली जयाची वृत्ती। गुरुचरण सदा चित्ती। तोच न जाई अधोगती गुरु सामर्थ्य। गुरुसी नसे भेद। सद्गुरु महिमा अगाध। गुरु कृपे भेटे गोविंद विश्वव्यापक जो। गुरु नाम जपा अंतरात। स्वार्थ भावना सोडा साक्षात। धन्य तोच आहे या जगात। गुरु भक्त तोची। तोच जाणे गुरुची माया। माया ब्रह्म एक काया। स्वरूप नसे वेगळे राया। रूपांतर एक। गुरु भक्त एक झाले। रूप रूप प्रगटले। वैराग्य तेथे साठविले। रूप रूपात। गुरु पाहिला सखा अंतरी। भक्त माझा मी मुरारी। भक्ती ज्ञान वाचेत वैखरी वासुदेव। भक्ताच्या हृदयी राही। संत स्वरूपी रूप पाही। संत भक्त स्वरूपात नाही। स्वरूप वेगळे। वेगळे रूप एकी पहावे। पाहता पाहोनी सांडावे। संत भक्त मीच अनुभवे सर्वची एक। गुरु शिष्य एका रूपात।
ओळखी नसे या जगात, ब्रह्मांड मिळाले मायेत, माया ब्रह्मची. देव भक्त एका रूपात, भक्त देव पहा साक्षात, परमहंस तो हृदयात एक दोन्ही. हंस रूपाचे करा ध्यान, ओहम सोहम स्वरूप जाण, येणे जाणे करा स्मरण, खंड विखंड नसे. ओहम गुरु दैवत जाण, सोहम भक्तासी ज्ञान पूर्ण, संचरला वायू समान सुषुम्ना मुळी. ओहम सोहम ज्ञान सागर, दश दिशा बदलती घर, मूळ मायेपासूनी ओंकार. ओम प्रगती, ओम प्रगती पिंगला ठिकाण, दक्षिण दिशा हिरे पूर्ण, शीतल छाया इडा पवन उत्तरेसी. इडा पिंगला मार्ग सुषुम्ना, गुरुने दाविल्या ज्ञान खुणा, बदल पडलासे नयना दृष्टी तयाची. पूर्वेसी झाला उदय काल, सुषुम्ना मध्यस्थी महाल, स्थिर बसले समतोल, जाणे त्रिकुटासी. गुरु सांगती देह ज्ञान, भक्तीमध्ये भावे लीन, भक्तीच आहे मुख्य धन, श्रद्धा ठेवावी. भक्ती ज्ञानाची लागली गोडी, धुवुनी प्रपंच पासोडी, गुरुचरणाची आवडी सुख जन्माचे. गुरु कृपेचे सुख त्यासी, मिथ्या जाणे संसारासी, चित्त नसे व्यवहारासी नसे भान. देह भान झाला संसारात, वेडा फिरतसे जगात, जन निंदिती आहे स्वार्थ, ढोंग जगी. जन म्हणती तयाचे ढोंग, स्वार्थासाठी बोले पांडुरंग, जगी असती नाना सोंग, देव कैसा. देव नसे बाजार भाजी, देव पहावा कर्मा माझी. गुरु कृपे दुर्वासनात्याची, न कळे कोणा. न कळे कोणा ऐसे वर्म, मुळापासून नीती धर्म, प्रारब्ध योगे सत्कर्म उदय झाला. वेळ भरली आला समय, मागील करमी झाला उदय. गुरु कृपा सहज होय, न कळे तयासी. गुरु कृपा झाली समजेना, भाव भक्ती मनी कळेना, अंतरी पटती सर्व खुणा, सांगता न येती. सांगता येईना ज्ञान, गुरु सामर्थ्याचे लक्षण, जरी सांगो जाता पूर्ण, एकता उद्धरी. विश्वचिया विश्वस्वरूपा, परब्रह्मा सगुणा अरूपा, मोक्षनायका निजरूपा नंगे स्वामी. सद्गुरु दीनांचा सोयरा, अनंत दैवता विश्वंभरा, मूळ माया तुझी ओंकारा, साक्षात परब्रह्म. योगाची रचियेली माया, संत स्वरूप बनली काया, अवतार तुझा उद्धराया, गुरुराज स्वामी. भक्तासाठी नटला श्रीहरी, व्यापक रूप दृष्टी अंतरी, वाचेत वाचा वाचा वैखरी, अर्थ ना कळे कोणा न कळे तयाचा अंत. भक्त कैवारी जो समर्थ, तोच जाणा सखा भगवंत, ऐसा नंगे स्वामी. भक्तासाठी धावणी आला, सगुण रूप प्रगटला, दीनजनांचा उद्धार केला, घेऊनी अवतार. आले कोठुनी कळेना पूर्ण, नाव गाव कोणते ठिकाण, शंका जगी नसे समाधान, कळल्या शिवाय. कळल्या विना कैसी गोडी, भाव भक्ताची पहा आवडी, सांगा पंढरी राया तातडी, आनंद आम्हा. आनंद देई तुझ्या नामाचा, छंद लागू दे तव भक्तीचा, बंध तुटू दे भाव पाशाचा, करी सार्थक. नंगे स्वामी प्रसन्न चित्त, आनंद भरी देहातीत, नाम सांगती पूर्ण अर्थ भक्ता प्रती. जेथे बैसलो तेथेच वर्म, येणे जाणे हाच मुख्य धर्म, परी न कळती कोणा मर्म, लक्ष 84. लक्ष अलक्ष माझे ध्यान, फेरा फिरलो नाही स्मरण, आठवीत आठविले ठिकाण, समाधान तेथे. अलक्ष माया निर्विकार, पिंड ब्रह्मांड एक सार, जाती धर्म सविस्तर, सर्वापरी वेगळा. ब्रह्मांड हे ओटी व सगळे, पिंडी आहे ब्रह्मांड आळे, चार खानी बीज वेगळे ज्या त्या हरी. ऐसी परमेश्वराची कळा, कर्तव्य करी परी वेगळा, रूप अरूप न दिसे डोळा, असुनी अलिप्त. अलिप्त असुनी सर्वत्र, रूप तुझे पाही गुरुपुत्र, गुरु वाचुनी न कळे गोत्र,
कुळ काय सांगावे. जग जगी तूच ईश्वर, नटला जगी अवतार. नीच उच्च कुळ ईश्वर, तुझीच करणी. तुझीच करणी सर्वा ठाई, लक्ष योनी स्वरूप घेई. रूप रूपा अलग होई नंगे स्वामी. चार खाणी 84 नाम तुझे प्रेरिले त्यात. भूती लीन तू स्वरूपात सर्वा ठाई. सर्वा ठाई निरंतर, भाग पडिले संस्कार. सत्य असत्य नाम थोर, परी वेगळा. वेगळे रूप रूपात झाला, परी देह नाही त्याला. नामी नामची रंगला नाम अलग. ऐसा मी निराकार निर्गुण, सगुण निर्गुण निरंजन. सर्व साक्षात परिपूर्ण, न दिसे दृष्टी. दृष्टी नाही नामासी, नाम नसे दृष्टीसी. पंचतत्व देहासी नाम माझे. तत्व तत्वात मिळाले, स्वरूप तयासी रूप आले. रूपांतर रूप केले वनी वृक्ष. वृक्ष जैसे वनांतरी, पहाड पर्वती वस्ती सारी. पक्षियांचे घरटेवरी जाई उडूनिया. हंकार वायू देहात, नाम स्मरतो नामात. नाम आत्मा आत्म्यात अंतर्बाह्य. अंतर्बाह्य अंडज खाणी, विकुट माया ब्रह्मज्ञानी. विहंगमी कपिल मुनी, देवादी देव. देवा आदी देव देह ऋषी. ब्रह्मा विष्णू महेशासी, नामी पावले अवतारासी. अवतार युग. युग अवतार नाम कथिले, चराचरी सर्व भरले. दृष्टी स्वरूप अवघे चाले, दिसे नाम सर्व. ऐसे नाम सगुण, नाम माझे नंगे भगवान. परशुराम परिपूर्ण, सगुण भक्ती. भक्ती उतरली दर्शना, जाती धर्म नाही कल्पना. जासी नसे द्वैत भावना, तो मी एकची. जेथे नाही मी तू पण, तेथेच आहे परिपूर्ण. जगी राही समसमान, सिद्धांत हाची. ऐसे जाना एका रूपात, भाव भक्ती तोची समर्थ. तत्व मिळाले तत्वात, दुजेपण नसे. नसे जयासी दुजेपण, तरी भेद का निर्माण. जगी मानापमान का असावे. श्रीधरा मुकुंद मुरारी, चित्त ज्ञानाची लहरी. सद्गुरु सांगे अंतरी, भेदा भेद योग. योगाची रचिली माया, भेद नाही गुरु राया. पाप पुण्ये जन्मली काया, त्रिगुणामुळे. रजोगुणे भेदाभेद पूर्ण, तमोगुणे तेज वृत्ती जाण. सत्वगुणे समसमान, भेद पडिले. जगामध्ये ऐसी स्थिती, जैसे कर्म तैसी प्रगती. ज्याचा तोच पहावे चित्ती, तैसे भेद. जैसे कर्म आहे हाती, प्रारब्धाची तैसीच शक्ती. कर्मानुसार फळप्राप्ती ज्याची त्याला. भेदाभेद नाही देवासी, व्यर्थ न रसावे देवापाशी. जाणावे आपुल्या कर्मासी कर्मफळ. कर्म जाणुनी फळप्राप्ती, जैसा भाव तैसी भक्ती. भक्ती करिता मिळे शक्ती, श्रेष्ठ कर्तव्य. भक्ती करिता वाचा नसे, अंतरी भाव माराठ असे. पवित्र ठिकाण गुरु दिसे, भक्ती गुरुची. ऐसी भक्ती ज्ञान सकळा, संसार जाणे व्यर्थ सापळा. तया दिसे नंगा सावळा, तोची भक्त. गुरु पाहिला ईश्वर, संसाराचा झाला सार. जन्मोजन्मीचा उद्धार, गुरु कृपे. तोच भक्त अंतःकरणी, स्मरण करी ईश्वर मनी. संसार सुख मिथ्या जाणुनी, जोडला सखा. ऐसा भक्तांचा परिवार, सहज होतो साक्षात्कार. कर्म धर्म नसे नीतीसार, तया प्रती. संसार पाश तुटले वर्म, भाव भक्ती मुख्य धर्म. न समजती जया कर्म, भक्त तोची. तोच भक्त नाही दुजेपण, देव भक्ती तेथेच जाण. नोळखी जग समसमान, देव भक्त रूपासी. रूप आरूप रूपांतर, अंतर्बाह्य सर्वसार. प्रकाशात प्रकाशी अंधार, दीन रजनी. दीन रजनी एका रूपात, स्वयं प्रकाश लागली ज्योत. ज्योती ज्योत स्वरूप देहात, सद्गुरुनाथाची. गुरुनाथ शक्ती प्रचंड, ज्ञान विज्ञान धरी कोदंड. कर्म धर्मा खंड विखंड, नंगे स्वामी. नमो नंगे स्वामी सद्गुरु, नाथ मच्छिंद्र अवतारू. भक्तानेसी पैल पारू, दीन दयाळा. दयावंत कृपेचा सागर,
भक्त उद्धराया चक्रधर, सद्भक्तासी तुची थोर अंतरासी. अंतरी करी तुझे स्मरण, भाव भक्तीचे मनी ध्यान. बुद्धी देता भक्ता भगवान, नंगे स्वामी. दीनजनांचा सखा कृपाळू, तव कृपे अहम भाव जाळू. भक्ती भावे तुझ ओवाळू, दीनराया. सदा स्वरूप निरंतर, प्रकाश तुझा मनी अंतर. काळ वेळ नाही दीनसार, यावे धावून. वाट पाहतो उभा चरणी, निर्विकार तू माझे मणी. माय बापा तूच धनी विश्वंभरा. निस्वार्थी भाव ज्याचे मनी, तन मन धन अर्पुनी. शुद्ध भक्ती अंतःकरणी, भेटे सद्गुरु. सद्गुरूची भक्ती करिता, दूर होई संसार चिंता. भक्ती ज्ञान परमार्थ हाता, येई गुरु कृपे. तुझिया कृपे तुझे स्तवन, ज्ञान विज्ञान तुझेची गुण. ग्रंथी कथिले भक्ती ज्ञान, विश्वनाथे. गुरु भक्तीचे महिमान, ज्ञानबोध अर्थपूर्ण. अध्यायी केले विवेचन, गुरु कृपे. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणी दीन, वादली वाणी. तृतीयोध्याय पूर्ण. ओवी संख्या 114. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः. हरे नमः.